आजही 24 तास एक पाऊल पुढे। आता तसं पाहिलं तर तो लढा संपूर्ण 4 वर्ष झालेली आहेत। आता परत हा मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये तामिळनाडूमध्ये जो आणण्यात आलेला आहे, त्याच्यात काहीतरी राजकारण आहे तर उघडच आहे। आणि तामिळनाडूमधली आजची परिस्थिती, तिथल्या पुढच्या वर्षी तिथे होणाऱ्या निवडणुका आणि कोण जे सध्या हे आघाडी सरकार किंवा जे आपलं कोएलिशन पॉलिटिक्स आहे, याच्यामुळे हे मुद्दे अतिशय प्रकर्षाने आता पुढे येत आहेत। अर्थात या सगळ्याच्यामध्ये भारत श्रीलंकेबरोबर जे अतिशय जटिल असे प्रश्न आहेत ते सततच त्याच्याबद्दल बायोलॅटरली त्यांच्या बरोबर बोलत असतात। आज श्रीलंकेमध्ये मोठ्या प्रमाणात जे रिकन्स्ट्रक्शन आणि रिहॅबिलिटेशन जे चाललं आहे तामिळ लोकांचं, विशेषतः उत्तरेकडे, त्यात मोठा भागशाळा भारताचाच आहे। भारतच खर्च करणार आहे, भारतच ते सगळी घरं बांधून देत आहेत। भारताने श्रीलंकेला वारंवार सांगितलं आहे की त्यांचं जे लेसन्स लर्न्ड आणि रिकन्स्ट्रक्शन कमिशन जे आहे LLRC, त्याची रेकमेंडेशन त्यांनी केल्या पाळलेल्या नाहीत। त्याप्रमाणेच डेव्होल्युशन ऑफ पॉवरची जी त्यांनी जी प्रॉमिस दिलेली आहेत राजपक्षेंनी, 13वी अमेंडमेंट श्रीलंकेमध्ये जी झाली त्याच्या विद्यमाने अनेक गोष्टी श्रीलंकेतल्या तामिळांना मिळणार होत्या उत्तरेकडच्या आणि पूर्वेच्या भागामध्ये, ते झालेलं नाही। त्यामुळे तामिळांवरती अत्याचार होत आहेत। परंतु अमेरिकेसारख्या बाहेरच्या देशांनी ह्याच्यामध्ये ठराव आणायचा संयुक्त राष्ट्रसंघाच्या मानवी हक्क समितीमध्ये, आणि त्यामार्फत आपण श्रीलंकेचं एक प्रकारची निंदा करायची त्या ह्याच्यातनं, तर हा काही मुद्दा श्रीलंकेच्या दृष्टीने चांगला नाही, आपल्या दृष्टीने चांगला नाही आणि तामिळांच्या दृष्टीने म्हणजे तामिळनाडूच्या दृष्टीने, तर असं म्हणावं लागेल की त्याला दुसरे मार्ग आहेत। त्याला बायलॅटरली या गोष्टी करता येतात। आपलं श्रीलंकेबरोबर खूप मोठं लेवरेज आहे, आधीच मग असे वर्णन केल्याप्रमाणे आपला व्यापार म्हणा, इन्व्हेस्टमेंट म्हणा, आपण बरोबर आहे सर, जवळपास 14% मार्ग असताना श्रीलंकेच्या एकूण निर्यात आयातीमध्ये 14% ही भारताची भारताचा सहभाग आहे। तर भारतामध्ये जवळपास 5वा मोठा देश श्रीलंका निर्यात करणार आहे, एवढे घनिष्ठ संबंध आहेत। आपण जर तमिळनाडूमध्ये गेलो तर अनेक हॉटेल्स ज्याच्यामध्ये आपण राहतो त्याची मालकी श्रीलंकन ओरिजिनची असते हे आपण पाहिलेलं आहे। त्याहीपेक्षा सुद्धा भारतातनं जे टुरिस्ट जातात श्रीलंकेमध्ये त्यांची संख्या सर्वात जास्त आहे। अशा प्रकारचे घनिष्ठ संबंध असताना अजित अभ्यंकर मला तुम्ही सांगा, एखाद्या प्रादेशिक पक्षाला संख्याबळाचा आधार घेत एखाद्या संपूर्ण देशाच्या खंडप्राय देशाच्या एका परराष्ट्र नीतीला असं झुकवणं सहज शक्य आहे, ते योग्य आहे? हे योग्य तर नाहीच, परंतु आपल्याला असं दिसतं की गेल्या काही वर्षामध्ये UPA सरकार ज्या पद्धतीनं राज्य करतंय त्याच्यामधून एक आपल्या संपूर्ण राजकारणाचं एक प्रादेशिकीकरण होते, आणि दुसऱ्या बाजूला भारताचं जे परराष्ट्र धोरण आहे हे अधिकाधिक प्रमाणामध्ये हे विशिष्ट छोट्या अशा प्रादेशिक पक्षांच्या हातामध्ये जात चाललेलं आहे। आता आपण तामिळनाडू श्रीलंका वगैरे या प्रश्नाची चर्चा करतो ज्याबद्दल मी बोलणारच आहे, परंतु ममता बॅनर्जी यांनी 2011 तिस्ता नदीच्या प्रश्नावरती भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये एक करार जवळजवळ अंतिम टप्प्यात म्हणजे जवळजवळ सह्याच व्हायच्या फक्त शिल्लक होत्या। नॉर्थ ईस्टच्या सगळ्या राज्यांच्या दृष्टिकोनातून तो करार अत्यंत महत्त्वाचा होता। म्हणजे तुमचं मिझोराम असेल किंवा नागालँड असेल, त्रिपुरा असेल, या सगळ्या तिथल्या 4 मेघालय असेल, तिथल्या 4-5 राज्यांचे मुख्यमंत्री पंतप्रधानांच्या बरोबर तो करार करण्यासाठी बांगलादेशमध्ये जाणार होते। परंतु ऐन वेळेला ममता बॅनर्जी यांनी सांगितलं की हा करार आम्हाला मान्य नाही, आणि UPA सरकारमध्ये त्यांनी एक बखेडा उपस्थित केला त्याच्यावरती, आणि UPA सरकारने त्यांच्यासमोर पूर्णपणे मान झुकवली। त्याच्यामध्ये पश्चिम बंगालच्या नागरिकांचे इथे संबंध दुखले होते असं काहीही नाही। ज्या कारणासाठी ते रेल्वेचं बजेट अडवलं होतं तितक्याच मूर्ख कारणासाठी त्यांनी हा करारसुद्धा अडवलेला होता। परंतु मनमोहन सिंग यांना आपलं राज्य काही करून चालवायचं आहे आणि डाव्यांना तिथून काटा काढायचं म्हणून त्यांनी ममता बॅनर्जींसमोर आपली मान झुकवली। फार मोठा पराभव आपल्या परराष्ट्र धोरणाचा त्याच्यातून होता। त्याच्यानंतर आता पुन्हा अशाच प्रकारचा एक आपल्या दुसऱ्या नदीवरचा एक करार आहे तोसुद्धा होऊ घातलेला आहे, त्याच्यामध्ये पुन्हा ममता बॅनर्जींचा अडथळा आहे। तेव्हा हे ममता बॅनर्जींचं एक उदाहरण आहे। आता तामिळनाडूमधला जो प्रश्न आहे, तामिळनाडूच्या प्रश्नामध्ये तामिळ इलम म्हणजे तामिळींचं एक स्वतंत्र राष्ट्र श्रीलंकेचं विभाजन करून करणं
ही मागणी आपण 100% मोडून काढली पाहिजे. ही चुकीची गोष्ट आहे. तामिळींना 13व्या त्यांच्या अमेंडमेंटमधून त्यांना एक ऑटोनॉमी मिळणं हे योग्य आहे. नेमकं काय करायला पाहिजे म्हणजे काय झालं त्याचं वर्णनात्मक मी बोलण्यामध्ये वेळ घालवणार नाही. मी असं म्हणेन की दोन याच्यात तीन प्रकारचे मुद्दे गुंतलेले आहेत. एक मुद्दा असा आहे की भारत आणि श्रीलंका यांच्या संबंधांचा. दुसरा प्रश्न आहे की श्रीलंकेमधल्या तामिळ नागरिकांचे खरोखर हक्कांबद्दल काय होतं. या दुसरा झी 24 तास एक पाऊल पुढे.